नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत सावजी डाळ कांदा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। मी इथे 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे। या वाटीने मी हरभऱ्याची डाळ घेतली होती। ती आपण 5 ते 6 तास भिजवायची आहे। भिजवल्यानंतर ही डाळ दुप्पट होते। त्याचं पाणी चांगलं निथळून घ्यायचं आणि 2-3 मोठे कांदे इथे मी चिरून घेतलेले आहे। आपण इथे पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे। पाणी आपले गरम झाले, गॅस बंद करून घेऊया। पाणी साईडला ठेवूया। गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी। यामध्ये आपण तेल घालून घेऊया। तीन पळ्या तेल इथे मी घातलेलं आहे। डाळ कांद्याला तेल जास्त लागतं, त्यामुळे ते टेस्टी होतात। तेल आपलं गरम झालंय, आपण त्यामध्ये मोहरी घालूया। अर्धा चमचा मोहरी घेतली मी इथे। गॅस बारीक ठेवायचा आहे। अर्धा चमचा जिरा घालून घ्यायचा आहे। आलं लसूण पेस्ट घालून घेऊया। आता आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया। मिक्स करून घ्यायचे। तमालपत्र घालून घ्यायचे आणि 5 मिनिटं आपण आपला कांदा मऊ होऊ द्यायचा आहे। कांदा कच्चा राहू द्यायचा नाहीये। 5 मिनिटं झालेत आणि आपला कांदा चांगला परतून झालेला आहे। आता यामध्ये आपण भिजवलेली हरभरा डाळ घालायची आहे। मिक्स करून घ्यायचं डाळ आणि कांदा। दोन मिनिटं परतून घेऊया। हरभऱ्याची डाळ कांद्यामध्ये परतून झालेली आहे। गॅस मध्यम ठेवायचा आहे। मध्यम ते बारीक गॅसवरतीच आपल्याला भाजी बनवायची आहे। आता यामध्ये आपण मिरची पावडर घालून घेऊया 1 चमचा। अर्धा चमचा काळा मसाला। मिरची मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता। हळद घालूया अर्धा चमचा। धना पावडर 1 चमचा घालायची आहे। मिक्स करून घेऊया। चवीपुरतं मीठ घालायचे। आता यामध्ये आपण गरम केलेलं पाणी घालूया। पाणी लागेल तेवढंच घालायचंय। आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया। अर्धा ग्लास पाणी घातलंय मी इथं, कारण ही भाजी जास्त पातळ नसते। तुम्हाला लागलं तुम्ही पाणी वाढवू शकता। डाळ कांद्याला आपली फोडणी देऊन झालेली आहे व्यवस्थित आणि शिजतोय आपला डाळ कांदा। लागलंच तर आपण अजून शिजण्यासाठी पाणी घालायचं त्यामध्ये। आता 10 ते 15 मिनिटं बारीक गॅसवरती भाजी शिजू द्यायची आहे। नंतर आपण पुढची स्टेप करूया। 5 ते 7 मिनिटं झालेले आपण पाहू शकतो डाळ कांदा मस्तपैकी शिजतोय आपला बारीक गॅसवरती आणि सुगंधही छान सुटलाय मैत्रिणींनो। 15 ते 20 मिनिटं झाले। डाळ कांदा आपला छानपैकी तयार झालाय, तुम्ही पाहू शकता। तरी पण मस्त आली आहे आणि आपली भाजी रसरशीत झालेली आहे। आता आपण खाली काढून घेऊया। आपल्याला हा डाळ कांदा बनवण्यासाठी 1.5 ग्लास पाणी लागलंय। डाळीनुसार पाणी कमी जास्त लागू शकतं।
आता आपला नागपूर स्पेशल सावजी दाल कांदा तयार झालेला आहे मैत्रिणींनो. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. थँक्यू.